नमस्ते. ट्रेन युअर ब्रेनच्या कोरोना होऊ नये म्हणून केलेल्या स्पेशल व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जगभरात कोरोनाची साथ येऊन जवळपास 4-5 महिने झाले. आतापर्यंत कोरोना ज्या शिंकेद्वारे होतो त्या शिंकेविषयी खूप कमी जागरूकता आपल्यातला दिसून येते. आजच्या व्हिडिओमध्ये शिंकायचं कसं हे मी आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, शिंकावं कसं हे आपण जाणून घेणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण जेव्हा मोकळ्या मैदानात मोकळ्या हवेत शिंकतो तेव्हा आपल्या नाकातले जंतू 11 फुटापर्यंत दूर जाऊ शकतात आणि आपण जेव्हा नाकावर हात देऊन शिंकतो तेव्हा 3.5 फुटापर्यंत हे जंतू दूर जातात आणि आपल्या हातावर जंतू लागतात. आपण जिथं जिथं स्पर्श करतो, संपर्क करतो, तेथून संसर्ग होण्याचा अधिक धोका असतो, हे लक्षात ठेवा. नाकातील जंतू शिंकेमुळे 100 मैल प्रतिवेग एवढ्या तासाने एवढ्या वेगाने जात असतात. आजकाल एका हाताच्या एका बाहूवर शिंका या पद्धतीनं असंही सांगण्यात येत आहे. असं जरी शिंकलं तरी पण जंतू जवळपास 8.5 फूट पर्यंत दूर जातात. शिंकताना हे लक्षात ठेवा, आपल्याला 30 सेकंद अगोदर शिंकण्याची जाणीव होत असते. त्यामुळे शिंकताना आपण टिश्यू पेपर घ्यायचा आणि नाक आणि तोंड बंद होईल असा लावायचा, अशा पद्धतीनं शिकायचं. किंवा टिश्यू पेपरचा आपण अशी एक बॅग निर्माण करू शकतो. याला आपण इथं स्टॅपलर मारू शकतो. किंवा आपल्याकडे जो न्यूजपेपर असतो याचा आपण एक कोन तयार करू शकतो. याला अशा पद्धतीनं स्टॅपलर मारून जेव्हा शिंक येईल तेव्हा अशा पद्धतीनं शिंकू शकतो आणि नंतर हा पेपर असाच पकडून याला आपण डस्टबिन मध्ये टाकू शकतो. अशा प्रकारचे कागदाचे त्रिकोण जे बनवू आपण हे ऑफिसमध्ये प्रत्येकाच्या टेबलवर ठेवू शकतो. यात छोटेसे इनोव्हेशन करून स्नीझिंग बॅग म्हणजे शिंकण्यासाठी छोटीशी पिशवी अशी पण आपण तयार करू शकतो. शिंकण्याची जाणीव जर झाली तर ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी असताना आपण बाहेरील खिडकीजवळ जाऊ शकतो आणि खिडकीच्या बाहेर शिंकू शकतो. शिंकण्यासाठी एक सांकेतिक भाषा करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने हात वर केला, अशा पद्धतीने की असं समजायचं की शिंक आली. त्यावेळेला ऑफिसमधील आणि आपल्या जवळपासच्या सगळ्या व्यक्तीनं त्याचा स्वतःचा चेहरा दुसऱ्या बाजूला वळवायचा. आपण जिथे राहतात तिथं जर AC असेल तर खिडकीचा एक कोपरा असा निर्माण करायचा की जो आपल्याला उघडता येईल आणि त्या ठिकाणी जाऊन शिंकायचं आणि शिंकल्यानंतर 5 मिनिटं AC बंद ठेवायचा आणि ती खिडकी उघडवायची. गाडीमध्ये जर शिंक आली असेल तर ड्रायव्हर सोडून आपली स्वतःची खिडकी उघडायची. नाकासमोर टिश्यू पकडून खिडकीच्या बाहेर आपण शिंकायचं. त्यानंतर इतरांनी सगळ्या पूर्ण खिडक्या उघडवायच्या आणि 5 मिनिटं खिडक्या उघडवून गाडी चालवायची. आणि ड्रायव्हरला जर शिंक आली तर ड्रायव्हरने डाव्या हाताला जिथं हँडब्रेक असतं तिथं टिश्यू पेपर ठेवला पाहिजे. तो टिश्यू घेऊन त्यांनी त्या टिश्यूवर शिंकलं पाहिजे. आणि आपण जेव्हा हातावर शिंकतो तर हाताच्या कोपरावर शिंकलं पाहिजे, ते पण डाव्या हाताच्या कोपरावर शिंकलं पाहिजे. आणि जर आपण डॉक्टरकडे जात असू तर उजव्या हाताचा BP घेतला पाहिजे, म्हणजे तिथेही इन्फेक्शनचे चान्सेस कमी होतील. आणि मित्रांनो, एक लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला कुठल्याही पद्धतीने शिंकलं त्यानंतर आपले हात साबणाने 20 सेकंदापेक्षा जास्त धुतले पाहिजेत किंवा शक्य नसेल तर आपण हाताला सॅनिटायझर लावलं पाहिजे. मित्रांनो, ही झाली आपली शिंक संहिता. हे जर शिंकेचे नियम प्रत्येकाने पाळले तर कोरोनाच काय पण इतरही जे या मार्गाद्वारे आजार प्रभावित असतात, संक्रमित होत असतात, त्यावर सुद्धा प्रतिबंध होण्यासाठी खूप मोठा उपाय असेल. त्यामुळे आपण शिंकायचं कसं हा व्हिडिओ स्वतःही बघा, आपल्या जवळच्या मित्रांना, आपल्या ऑफिसमधल्या सहकाऱ्यांना, आपल्या सगळ्यांना शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.